विद्यार्थी मित्रांनो, आपण शिकत आहोत 8वी मॅथमॅटिक्स. तर आपण मागच्या लेसनमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं काय काय बघितलं. नॅचरल नंबर, होल नंबर, इंटीजर, बरोबर, इंटीजर्स. त्याच्यानंतर नंबर लाईनवरती रॅशनल नंबर कसे प्रेझेंट करायचे, कसे दाखवायचे. आज आपण शिकणार आहोत आणि आपण काय कंप्लीट केलं आहे, सराव संच पहिला कंप्लीट केला आहे. त्याच्यातलं दुसरं बाकी आपलं सराव संच 1.1 फाइल एक्झाम्पल आपण कंप्लीट केले आहे. दुसरं चालू आहे, आपला धडा पहिला चालू आहे, चॅप्टर फर्स्ट, रॅशनल नंबर अँड इरॅशनल नंबर. चला आपण दुसरा क्वेश्चन काय दिले आपल्याला ना, एक लाईन नंबर लाईन दिली आहे. ती नंबर लाईन आपल्याला दाखवलेली आहे, पेज नंबर 2 वरती आहे. नंबर लाईन आपण ड्रॉ करू. 0 1 2 3 4 पॉईंट वरती त्यांनी काय दिले आहे, 1 दिले आहे. 1 ला काय नाव दिले आहे, एफ. काय नाव दिलं आहे, एफ. 1 2 3 4 4 वरती काय दिले त्यांनी 2 आणि तिसऱ्या पॉईंटला काय नाव दिलं आहे, सी. 1 2 3 4 चौथ्या पॉईंटला काय आहे, 3 नंबर दिला आहे आणि 2 नंबरला काय नाव दिलं आहे, डी. निगेटिव्ह साईडला पण सेम 1 2 3 4 -1 दिलं आहे. 1 2 दुसऱ्या पॉईंटला काय नाव दिलं आहे, ई. 3 4 चौथ्या पॉईंटला -2 1 2 3 4 -3 -3ला काय नाव दिलं आहे, ए दिलं आहे आणि दुसऱ्या पॉईंटला एक 2 3 4 काय नाव दिलं आहे, टी नाव दिलं. ते यापूर्वी आपल्याला दिलेल्या पुस्तकात पेज नंबर 2 वरती क्वेश्चन नंबर सेकंड पहिला आपण बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये. चला आपण पहिल्यामध्ये काय आहे, काय दिलं त्यांनी, फर्स्ट बी पॉईंट कुठे आहे, काय दिलेले, विच नंबर इज इंडिकेटेड बाय बी पॉईंट. बरोबर, बी बिंदू हा कोणती परिमेय संख्या दर्शवतो, कोणती परिमेय संख्या दर्शवतो, कोणता रॅशनल नंबर दर्शवतो, आपल्याला काय दाखवायचं आहे. बी पॉईंट कुठे आहे, 1 आहे. तर याच्या अगोदर काय करू आपण, 1 युनिटची व्हॅल्यू किती दिली आपल्याला डायग्राम मध्ये, 1 युनिटची व्हॅल्यू किती दिली आहे, 0 पासून तर 1 पर्यंत किती पॉईंट आहे, 1 2 3 4 किती पॉईंट आहे, 1 2 3. चला आपण लाईट चालू करून सुरू करूया. चला परत एकदा सांगतो मी, 0 ते 1 पर्यंत किती पॉईंट आहे, 4. 1 2 3 हा चौथा पॉईंट 1 आहे. 1 युनिटची व्हॅल्यू किती झाली, 4 झाली, 4 झाले. 4 झाली म्हणजे काय झालं, 4 इक्वल पार्ट्स झाले. झाले 4 इक्वल पार्ट्स. प्रत्येक एककाची 4 समान भाग पडतात. आपल्याला एका समजल्याचे किती समान भाग पडतात, आकृतीमध्ये दिलेले आहे 1 2 3 4 चौथ्या पॉईंटला म्हणजे 1 दिले तर 4 किती आहे, 4 आहे. किती पॉईंट्स आहे, 4 इक्वल पॉईंट्स. बी किती नंबरला आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 -10/4. आता हा 4 पूर्णाला तुम्हाला क्वेश्चन आला असेल, हा 4 नेमकं काय आहे, हा 0 ते 1 पर्यंत किती पॉईंट आहे, 1 2 3 4. बरोबर, लाईट पण आली आहे. किती पॉईंट आहे, 4. त्याच्यामुळे आपण 4 काय दिला, अंशस्थानी काय दिला आपण, सॉरी छेदस्थानी काय दिले आपण, 4. तर बी पॉईंट पुढे इंडिकेट करतो -10/4 ला. सेकंड नंबर काय बघूया आपण, विच पॉइंट्स इंडिकेट द नंबर 1 मल्टिप्लाय बाय 3/4. आता याला कसं लिहिणार, बघा 1 मल्टिप्लाय बाय 3/4. बरोबर,
हा 4 जो आहे 1 ला मल्टिप्लिकेशन करायचं, 4 आणि 1 किती उत्तर येईल 4, आणि हा उत्तर आलेलं 4 आणि 3 सोबत काय करायची बेरीज करायची, भागिले ॲज इट इज 4, किती आलं 4 आणि 3 7 भागिले 4, किती आलं 7 भागिले 4. परत सांगतो मी एकदा रिपीट करतो, जास्त अवघड आहे, फ्रॅक्शन्स म्हणतात त्याला. 1 मल्टिप्लाय बाय 3/4, बरोबर. हे 4 आणि 1 चं काय करायचं, पहिले गुणाकार करायचं, किती आलं 4 1 4 1 4. मग जे उत्तर आलं त्याला काय करायची बेरीज द्यायची, 4 आणि 3 किती होता 7, किती होता 7/4. हे 4 जे उत्तर आलेलं त्यासोबत बेरीज करायची, 3 सोबत बेरीज करायची, 4 आणि 3 किती होता 7 भागिले 4, किती मग 7 भागिले 4. आता 7 कुठे आहे 1 2 3 4 5 6 7, 7 कुठे आहे सी पॉइंटला, काय म्हणायचं उत्तर 1 3/4 is indicated by point C, बरोबर. तिसरं काय बघूया, स्टेट वेदर द स्टेटमेंट द पॉइंट D denote द नंबर 5/2 इज ट्रू और फॉल्स. D या बिंदूने 502 ही परिमेय संख्या दाखवली आहे, किती दाखवली आहे, D या बिंदूने 502 व्हॅल्यू दाखवली आपल्याला, काय दाखवली आहे परिमेय संख्या दाखवली. आता याचं म्हणणं काय आहे क्वेश्चन मध्ये, ही जी व्हॅल्यू आहे डी सोबत बरोबर आहे का चूक आहे, काय बरोबर आहे का चूक आहे आपल्याला शोधायचं आहे. आता आपल्याला काय माहिती आहे 1 ची व्हॅल्यू किती आहे 4 इक्वल पार्ट्स आहे, तर याचा काय आहे डिनॉमिनेटरला म्हणजे छेदस्थानी किती आहे 4 आहे का नाही आहे, तर ही काय आहे मग ट्रू आहे, सॉरी फॉल्स आहे, काय चूक, काय चूक. एकदा परत सांगतो मी, क्वेश्चन रिपीट करूया आपण पहिले. डी या बिंदूने 502 ही परिमेय संख्या दाखवली आहे. आता डी या बिंदूने 502 परिमेय संख्या दाखवली आहे, आपल्याला काय दाखवायचं आहे ट्रू आणि फॉल्स आहे का ते लिहायचं आपल्याला, काय लिहायचं ट्रू आहे किंवा फॉल्स आहे. डी नंबर लाईन वरती, डी कुठे आहे या ठिकाणी, बरोबर. डी ची व्हॅल्यू काय आहे 1 2 3 4 5 6 7 8 9 10. मग डी ची व्हॅल्यू काय येते ॲज पर आकृतीनुसार, ॲज पर डायग्राम डी इज इंडिकेटेड बाय 10/4, किती आहे 10/4. बट आपल्या क्वेश्चन मध्ये काय दिली आहे डी ची व्हॅल्यू 5/2 आहे, दॅट्स व्हाय इट इज अ फॉल्स. म्हणजे काय हे चुकीचं विधान आहे. डी ची व्हॅल्यू त्यांनी 502 दिले आहे, ते काय चुकीचं विधान आहे. आपण समजलं काय, नसेल समजलं तर परत कमेंट करा, मला लाईक करा, शेअर करा, तुम्हाला व्हिडिओ कसा आवडत आहे ते पण मला कमेंट मध्ये दाखवा, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जी माझी मेहनत आहे ती वाया जाऊ देऊ नका, शिका आणि पुढे जा. पुढचं घेऊ आपण कंपॅरिझन ऑफ रॅशनल नंबर. काय कंपॅरिझन आहे, काय नेक्स्ट पॉइंट काय आहे, स्लो होत असेल तर व्हिडिओ ची स्पीड वाढवून बघा, कारण की पहिला चॅप्टर आपला खूप बेसिक रित्या मी शिकवतोय तुम्हाला, तर जेणेकरून तुम्हाला काही कन्फ्युज व्हायला नको. चला कंपॅरिझन ऑफ रॅशनल नंबर. काय करायचं आपल्याला, परिमेय संख्येतील क्रम संबंध सांगायचा आहे.
आता क्रमसंबंधाचा अर्थ काय आहे का जी संख्या एखादी रॅशनल नंबर आहे बरोबर. तर पहिल्याच उदाहरण घेऊ आपण, उदाहरणानुसार डायरेक्ट समजून घेऊ. 5/4 आहे आणि किती दिले तुम्हाला 2/3. आता या दोघांमध्ये कोणती संख्या लेस दॅन आहे किंवा ग्रेटर दॅन आहे किंवा इक्वल आहे. आता हे काय सिम्बॉल ग्रेटर दॅन, काय नाव सिम्बॉलचं ग्रेटर दॅन. माहित नसेल तर लिहून घ्या. या सिम्बॉलचा अर्थ काय ग्रेटर दॅन बरोबर. हे सिम्बॉल कशाचं आहे इक्वल टू. हे सिम्बॉल कशाचं आहे लेस दॅन. आपल्याला दाखवायचे हे दोन नंबर पैकी कोणता नंबर, कोणती परिमेय संख्या, कोणता रॅशनल नंबर, कोणतं फ्रॅक्शनल मोठं आहे का लहान आहे आपल्याला दाखवायचे का इक्वल आहे. आता हे काय इकडे लक्ष द्या. हे लिहिलं का चला 5/4 आहे आणि काय 2/3. आपल्याला किती व्हॅल्यू दिली आहे 2. बघा पेज नंबर 2 वरती उदाहरण नंबर 1 आहे. लहान मोठेपणा ठरवा. काय ठरवायचे दोघांमध्ये लहान मोठेपणा ठरवायचे. यापैकी योग्य चिन्हाचा उपयोग करून लिहा. आता हे 3 चिन्ह दिले आपल्याला. 3 चिन्हापैकी काय करायचं, कोणते चिन्ह याला काय आहे फ्रॅक्शनल परिमेय संख्येचं काय होईल लक्ष द्या. 5/4 बरोबर आणि काय 2/3 किती आहे 2/3. आता या दोघांचं काय आहे डिनॉमिनेटर. हे काय डिनॉमिनेटर वरचा हा डिनॉमिनेटर. हा काय आपला मराठीत अंश म्हणतो आपण याला आणि याला काय म्हणतो छेद म्हणतो बरोबर. तर छेदस्थानी काय आहे 4 आणि 3 काय व्हॅल्यू काय डिफरंट आहे. दोन्ही पण संख्या काय वेगवेगळ्या आहेत बरोबर. तर आपण काय करू इकडची जी 3 आहे इकडे काय करू मल्टिप्लाय करू. आता इकडची जी 4 आहे इकडे काय करू त्याला 2/3 ला मल्टिप्लाय करू. आता काय नेमकं 4 आणि 3 किती होता 12. इकडे पण काय आलं 4 आणि 3 काय आलं 12 बरोबर. हे 12 आलं 4 3 12 आणि 5 3 15. इकडे पण 4 3 12 आणि 4 2 8. आता याच्यातून आपल्याला समजते कोणती संख्या मोठी आहे. काय समजतं आपल्याला कोणती संख्या मोठी आहे. आता पुस्तकात तुम्हाला सोडवलेलं उदाहरण आहे. 12 किती मोठे आहे का 8 मोठे आहे. आता ही नंबर लाईन आहे 0 1 1 2 3 याप्रमाणे काय 12 इथे आहे आणि कुठेतरी 8 आहे. आता कोणती मोठी आहे 12 मोठी का 8 मोठी आहे. ऑब्विसली काय 12 मोठी आहे. तर याचं उत्तर कसं येईल आता 15/12 ग्रेटर दॅन 8/12. समजलं का. चला दुसरं उदाहरण घेऊ आपण जे तुमच्या पुस्तकात दिलेले आहे. नंतर आपण प्रॅक्टिस सेट सोडवू. हेच क्वेश्चन आपण परत एकदा रिपीट करतो. मी जे मुलं लेट आलेले किंवा त्यांना नसेल समजलं परत रिपीट करतो. हे बघा 5/4 आहे आणि 2/3 मध्ये या दोघांमध्ये आपल्याला तुलना करायची. लहान मोठेपणा करायचे. कोणती लहान व्हॅल्यू आहे कोणती मोठी व्हॅल्यू आहे. कोणती व्हॅल्यू परिमेय संख्या लहान आहे कोण ही का ही कोणती मोठी आहे छोटी आहे हे आपल्याला दाखवायचे. 5/4 आणि काय 2/3 बरोबर. आता या दोघांचं काय आपल्याला छेदस्थानी काय डिनॉमिनेटर काय डिफरंट आहे. आपल्याला दोघांचं काय पाहिजे सेम पाहिजे. तर हे 3 व्हॅल्यू जी आपण इकडे मल्टिप्लाय करू आणि इकडच्या बाजूला 4 जे येतं 4 डिवाइड करू मल्टिप्लाय बाय डिवाइड करू. आता इकडे काय 12 आले 4 3 12 5 3 15. इकडे पण काय आले 4 3 12 4 2 8. तर यापैकी कोणती मोठी 15 मोठी का 8 मोठी आहे 15 मोठी आहे. तर काय होईल ग्रेटर दॅन 8/12. कोणती व्हॅल्यू उत्तर काय लिहिणार तुम्ही देअरफॉर 5/4 इज ग्रेटर दॅन 2/3. लक्षात. चला दुसरं उदाहरण घेऊ आपण. समजलं असेल हे कमेंट करा मला आणि
व्हिडिओला लाईक पण करत चला. जितके व्हिडिओ जास्त येईल तितके चॅप्टर तुम्हाला भेटेल. चला उदाहरण काय दुसरे आपला पेज नंबर 3 वरती आहे. 8 चालू आहे आपलं मॅथमॅटिक्स मीडियम इंग्लिश पण आहे आणि सेमी पण. इंग्लिश सेमी आणि काय मराठी मध्ये पण आपल्याला चालू आहे. 7/9 आहे आणि 4/5 बरोबर. आता याच्यातून आपल्याला समजते की जरी आपण या दोघांना सॉल्व्ह केलं काय हे सेम घेतला समजा आता 9/40 होतं बरोबर. इकडं पण काय 40 होईल. 7ने आणि 9ने काय त्याला गुणाकार केला. इकडं 4 आणि 9ने गुणाकार केला काय होईल याची 40 होईल. 9 63 होईल मायनसमध्ये. इकडे 9 चौक 36 होईल. किती होईल 36. आता -63 आहे आणि काय प्लस 36 आहे. याच्यातली कोणती मोठी आहे 4/5 काय मोठी आहे बरोबर. मग कोणतीही काय निगेटिव्ह संख्या असेल ती निगेटिव्ह संख्या काय लहान असेल म्हणजे काय उत्तर काय त्याचं -63/40 इज लेस दॅन 36/40. मग त्याला काय लिहू आपण देअरफॉर -7/9 इज लेस दॅन 4/5. लक्षात तुमच्या मायनस आहे आपण मांडणी अशी करणार आपण सोडवणार असं. शेवटी मायनस ही व्हॅल्यू काय येणार छोटी येणार. चला तिसरं उदाहरण घेऊ आपण. चला आपण तिसरा प्रॉब्लेम घेऊ. काय प्रॉब्लेम -7/3 -5/2 बरोबर. धडा पहिला चालू आहे आपलं पेज नंबर 3 वर चालू आहे. कोणतं चॅप्टर चालू आहे परिमेय व अपरिमेय संख्या चालू आहे आपलं. कंपॅरिझन ऑफ रॅशनल नंबर. रॅशनल नंबरचे आपण काय करतोय लहान मोठेपणा दाखवतोय क्रमसंबंध दाखवतोय. याला कसं सोडायचं बघा. आपण काय करू पहिले निगेटिव्ह साईनला काय साईडला ठेवू म्हणजे निगेटिव्ह साईन सिम्बॉल चिन्ह आहे त्याला दाखवून पहिले पॉझिटिव्ह सॉल्व करून घेऊ. 3 आणि 2 काय करू आपण दसा घेऊ. इकडं 7 दोन्ही किती होता 14 3 दोन्ही 6 5 दोन्ही 10 आणि 2 3 दोन्ही 6. आता याचे कोणतं मोठे आहे 14 मोठे बरोबर. 14/6 ग्रेटर दॅन 10/6. आता आपण मायनस साईन लावल्यानंतर काय होईल लेस दॅन. दोघांकडे काय दाखवायचं आपल्याला मायनस साईन बरोबर आहे ना. 7 दोन्ही 14 5 3 15 3 दोन्ही 6 3 दोन्ही 6 14/6 आणि 5 3 15 बरोबर. माझ्याकडून पण गुणाकार मग काय येईल 14/6 इज लेस दॅन 15/6 बरोबर. आता हे लेस दॅन आहे आपण नेगेटिव्ह साईन लावल्यानंतर काय होईल ग्रेटर दॅन म्हणजे काय देअरफॉर -7/3 इज ग्रेटर दॅन -5/2. हे तुमचं काय उत्तर आलं. चला आपण चौथं घेऊ उदाहरण. सोडवलेलं उदाहरण आहे चौथा पेज नंबर 3 वरती. याच्या अगोदर आपण 3 व्हिडिओ सोडवले 3 प्रॉब्लेम सोडवले. चौथा काय 3/5 आणि 6/10. ते परिमेय संख्या आहे बरोबर. त्याची काय करायची आपल्याला तुलना करायची. सगळे क्वेश्चन काय
तुलना करायची, म्हणजे त्याच्यात क्रम दाखवायचा आपल्याला, कोणती लहान, कोणती मोठी, कोणती बरोबर व्हॅल्यू आहे. आणि दोघी काय आहे पॉझिटिव्ह व्हॅल्यू, दोन्ही पण काय राशी नंबर काय पॉझिटिव्ह आहे, दोघी पण फ्रॅक्शन काय पॉझिटिव्ह आहे. बरं 3/5 आणि 6/10. इथं काय छेदस्थानी काय 10, इथं पण आपल्याला काय पाहिजे 10 पाहिजे. आपण काय करू, फक्त 3/5 ला 2 काय करू आपण मल्टिप्लाय करू आणि 6/10 ॲज इट इज ठेवू, जसंच तसे ठेवू. काही 5 दुनी 10, 3 दुनी 6, 3 दुनी 6, 5 दुनी 10 आणि 6/10. आता हे दोन काय दिसते तुम्हाला सिमिलर दिसत आहे. 6/10 ची व्हॅल्यू आणि दोघं साईडला काय सेम आहे, तो काय येईल सिम्बॉल काय येईल इक्वल टू चं सिम्बॉल आहे, काय इक्वल. देअरफॉर 3/5 इज इक्वल टू 6/10. हे त्याचं काय होईल उत्तर येईल. बरोबर आलं लक्षात. तर आपण काय करू, परत सांगतो मी एकदा, काही गडबड झाली असेल तुमच्याकडून. बघा इथं काय छेदस्थानी 10 आहे, इथं काय फक्त 5च आहे. आपल्याला काय दोघांचे छेद काय करायचं समान करायचं. इकडं काय घेऊ आपण दोन्ही मल्टिप्लाय करू, खाली पण आणि वरती पण. 6/10 काय सेम ठेवू, 3 दुनी 6, 5 दुनी 10, इकडे पण काय 6/10. हे काय दोन्ही व्हॅल्यू काय इक्वल आहे. बरोबर. तर काय देअरफॉर 3/5 इज इक्वल टू 6/10. चला समजलं का. तर पुढचं सराव समजूया आपण. फास्ट घेऊ थोडं. चॅप्टर पहिला चालू आहे आपला, अजून पेज नंबर 3 वरतीच आहे आपण. सराव संच 1/2 प्रॅक्टिस सेट काय 1/2 पेज नंबर 3 वरती आपल्या पुस्तकात आहे. काय पहिला क्वेश्चन -7 आणि काय -2. बरोबर. आता याला बघितल्या वेळी आपल्याला काय समजतंय, -7 व्हॅल्यू काय लहान, कशापेक्षा -2 पेक्षा. काय उत्तर -7 इज लेस दॅन टू -2. बरोबर. दुसरं घेऊ आपण 0, -9/5. कोणती मोठी आहे कोणती लहान आहे सांगा बरं. 0 लहान आहे का -9/5 लहान आहे, विचार करा. काय प्रॅक्टिस सेट 1/2 चालू आहे. पहिले सॉल्व केलं आपण. -7, -2. -2 ची व्हॅल्यू काय मोठी कशापेक्षा -7 पेक्षा, म्हणून काय लिहिलं आपण -7 इज लेस दॅन टू -2. आता दुसरा प्रॉब्लेम काय 0 आणि काय -9/5. तर दोघांपैकी कोणती मोठी आहे बघा. आपण एकदा संख्या रेषा काढून घेऊ. इथं काय 0 आहे, या साईडला काय 1, 2 कुठपर्यंत आहे समजा 9 पर्यंत, -9. इकडं काय 1, 1, 2, 3. आता 0च्या लेफ्ट साईडला काय आहे -9 बरोबर दिसतंय, म्हणजे 0 पेक्षा काय ही व्हॅल्यू लहान. तर काय लिहू आपण 0 इज ग्रेटर दॅन -9/5. समजलं का. संख्या रेषेवर त्याला आपण काय करू दाखवूया समजण्यासाठी. हे इथं 0 आहे, 0च्या लेफ्ट साईडला जितके पण व्हॅल्यू आहे ते काय 0 पेक्षा लहान, तर म्हणून काय 0 इज ग्रेटर दॅन -9/5. चला पुढचं उदाहरण घेऊ आपण. इथे लिहितो मी 3 नंबर 8/7 आणि काय 0. दोघांपैकी कोणती लहान आहे आणि कोणती मोठी आपल्याला दाखवायची. आपण नंबर लाईन ड्रॉ करूया. इथं 0 आहे बरोबर, 1,
4 बरोबर, -1 -2 -3 -4. ठीक आहे. आता छेदस्थानी काय 7 आहे आणि इथं 0 आहे बरोबर. आता आपण याला काय केलं 8/7 बरोबर. तर 0/7 आता 0 ने कशाला भागले तर काय होईल त्याची व्हॅल्यू 0 होईल. म्हणजे याचा अर्थ काय एककाची व्हॅल्यू किती आली 7 आली. किती आली 7. याच्या 0 ते 1 ते किती व्हॅल्यू आहे 7. 4 5 6 आणि 7. तर आपल्याला काय 8 आहे तिथं आपलं 8/7 येईल. काय 8/7. आता 0 पेक्षा कोणती मोठी आहे 8 मोठं आहे बरोबर. 0 इज लेस दॅन टू 8/7. तर काय होईल आपलं उत्तर देअरफॉर 8/7 इज ग्रेटर दॅन 0. 8 जे आहे तर 0 पेक्षा काय मोठे. आपण त्याला दाखवून दिले आहे नंबर लाईन वरती शो केलं आहे. 0 ते 1 मध्ये किती 0 ते 1 मध्ये किती 7 पॉईंटचे युनिट आहे 4 5 6 7 बरोबर. इथं 1 आहे. आता 8 कुठे येईल 1 च्या पुढेच येईल ना इथं येईल. या नंबर लाईन वरती 8/7 1 2 3 4 5 6 7 आणि आपल्याला काय दिले 8. इथं काय आहे 8 8/7 म्हणजेच काय 8/7 इज ग्रेटर दॅन टू 0. चला चौथा करूया आपण. फोर्थ काय आहे -5/4 आणि काय 1/4. सांगा आता इकडं काय छेदस्थानी काय दिले त्यांनी दोन्ही साईडला काय सेम आहे. इथं काय आहे 1 काय पॉझिटिव्ह आहे आणि 5 काय निगेटिव्ह. तर काय आहे 5/4 इज लेस दॅन 1/4 बरोबर. हा निगेटिव्ह आहे 5 हा 1 जो आहे तर पॉझिटिव्ह आहे. मग आपण दाखवून देऊ नंबर लाईन वरती. इथं 0 घेतला आपण. छेदस्थानी किती आहे 4. तर प्रत्येक एककाची व्हॅल्यू किती आली 4 समान भाग पडतात. 1 2 3 4 ला 1 दिला आपण 1 2 3 4 -1 1 2 3 4 -2 बरोबर. इथं काय 1/4 इथे येईल 1/4 बरोबर. इकडे -5/4 1 2 3 4 5 इथं काय येईल -5/4. आता तुम्हाला समजतंय एक मोठी का 5 मोठी एक मोठी -5/4 इज लेस दॅन 1/4. आपण नंबर लाईन वरती पण दाखवून दिले. चलो 5 घेऊ आपण 40/29 आणि 141/29 बरोबर. आता 40 मोठे 141 मोठे 141 मोठे आपल्याला दिसतंय 100 नंतर 141 लिहित आहे. 100च्या पहिले किती आहे 40 आहे. 40 भागिले छेदस्थानी काय दोघांची सेम आहे. नंबर लाईन वरती पण आपण घेतलं तर काय होईल 0 इथं आहे. इथं आपण 100 घेतले समजा. इथं 40 आहे 140 आणि इथं काय आहे 141 आणि इथं कुठतरी काय 50 आहे आणि इथं 40 आहे. आता इथं 40 मोठे आहे का 141 मोठे आहे 140 मोठे कोणापेक्षा 40 पेक्षा. 40 इज लेस दॅन 141/29 बरोबर. 141 मोठे कोणापेक्षा 40 पेक्षा म्हणजे काय येईल आन्सर 40/29 इज लेस दॅन 141/29. चला 6 घेऊ आपण गणित. 6 उदाहरण घेऊ. 6 किती आहे -17/20 किती -17/20 पेज नंबर 3 वर दिलेलं आहे. 8वीच्या पुस्तकात 8वीचं चालू आहे आपल्यावर चॅप्टर पहिला
सराव संच 1.2. दोघांचे काय छेद काय सेम, बरोबर. आता मायनस मध्ये काय येईल, जी लहान संख्या आहे, आता लहान कोणती 13 आहे ती मोठी येईल. इथे 0 आहे, इथे 10 -10, इथं -15, इथं काय -17, इथं काय -13. आता 13 मोठी संख्या आहे कोणापेक्षा, 17 पेक्षा. काय येईल मग, देअरफॉर -17/20 इज लेस दॅन -13/20, बरोबर. चला आपण 7 घेऊ. नंबर लाईन वरती तुम्ही दाखवून द्या, नंबर लाईन आकृती काढा, त्याच्यावरती लिहा 0 ते 17. इथं आपल्या समजण्यासाठी आपण इथं काय घेतलं 10, याच्या 10च्या अगोदर काय -1 2 3 4 5 6 7 अप टू द -70 पर्यंत नंबर्स आहे. तर -13 कुठे आलं, 10च्या नंतर -13 आहे, 15च्या नंतर -17 आहे, 13 मोठे कोणापेक्षा -17 पेक्षा, -13 मोठे -17 पेक्षा. काय होतं, -17/20 इज लेस दॅन -13/20. सातव घेऊ आपण. समजतंय ना, समजत असेल तर लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून हा व्हिडिओ दुसऱ्या विद्यार्थ्यापर्यंत पण जाईल, ज्यांना गरज आहे ते पण शिकतील, गरिबाची मुलं, आणि आपण पण शिकूया. आपण पण गरीबाच आहे. चला काय आहे उदाहरण, काय आहे 15/12 आणि 7/16. आपल्याला काय करायचं, छेदस्थानी काय आहे, दोन्ही व्हॅल्यू काय पाहिजे आपल्याला, सेम पाहिजे. सेम आहे का नाही, तर काय करू आपण, पहिले काय करू, याला भाग देऊन टाकू. 15/12 आणि 7/16. आता 4च्या पाड्यात 4 3 12, 5 3 15, जाईल का नाही, 3 5 15, 3 चौक 12, 3 ने भाग जाईल बघा, 3 5 15, 3 चौक 12, काय 5/4, आणि इकडं काय 7/16, बरोबर. आता छेदस्थानी काय, इकडं 4 आहे 5/4, आणि इकडं काय 7/17 आहे. तर इकडं काय करू आपण, मल्टिप्लाय काय दोन्ही करू, सॉरी 4 ने करू, जेणेकरून छेद सेम होईल. इकडं 7, इकडं काय आहे 16, आणि 5 चौक 20, आणि 7/16. सेम काय सेम झाले. आता 16 छेदस्थानी पण सेम आहे. आता वरती काय 20 आहे बघा, आपण नंबर लाईन वरती दाखवून देऊ संख्या रेषेवर. 0 आहे, इथं 5, इथं 10, इथं 7, हे 15, हे 20. हे आपल्या समजण्यासाठी आपण नंबर लाईन दाखवतोय. 0 ते 5 याच्यामध्ये 1 2 3 येऊन जाईल, 6 7 8 9 10 11 12 15, 15 ते 20 मध्ये पण 16 17 18 19 20 आहे, बरोबर. आता 7 कुठे आहे, इथं 7, 7/16, बरोबर. आणि 20 कुठे आहे, इथं 20 आहे. तर कोणती मोठी संख्या आहे, 20 20 इज ग्रेटर दॅन टू 7, बरोबर. मग काय होतं, therefore 15/12 is greater than to 7/16, बरोबर. आलं लक्षात, समजलं का. आपण पहिले काय केलं, 15/12 होते, याला 3 ने भागून दिलं, 3 5 15, 3 चौक 12, 5/4 आलं, 7/16 आलं, बरोबर. 5/4 आणि 7/16. आता इकडं 16 आहे, इकडं पण 16 पाहिजे. छेद काय पाहिजे आपल्याला, समान पाहिजे. इकडं काय केलं आपण, 4 ने वरती पण खाली पण 4 ने मल्टिप्लाय केले, 5 चौक 20 आलं, आणि 4 चौक 16 आले. हे 16 16 काय झाले, सेम झाले. तर 20 आणि 7 आहे, कोणती संख्या मोठी आहे, 20 आहे. तर 20 इज ग्रेटर दॅन 7. तर काय लिहायचे, देअरफॉर 15/12 इज ग्रेटर दॅन टू 7/16. समजलं का. चला 8 घेऊ आपण. 7 क्वेश्चन कंप्लीट केला आपण. नंबर लाईन वरती पण आपण दाखवतोय कोणती संख्या लहान आहे आणि कोणती संख्या मोठी आहे. 8 नंबर काय आहे, -25/8 आणि -9/4, बरोबर.
आता दोघांमध्ये पहिले काय बघायचं, छेद समान करून घ्यायचं. समान असेल तर वरची संख्या बघायची, समान नसेल तर समान करून घ्यायचं. -25/8. आता इथं 8 आहे, इथं 4 आहे. 4 ने आपण कशाला 2 ने मल्टिप्लाय केले तर काय होईल, 8 होऊन जाईल. बरोबर. 4 दुनी 8 आणि 9 दुनी 18. आता दोघांचे काय झालंय, छेद काय झाले, सेम झाले. आता दोघं काय आहे, प्रत्येक काय एककाची व्हॅल्यू काय आहे, 8 आहे. किती 8 समान भाग पडतात. किती पडतात, 8 समान भाग पडतात. 0 पासून दोघं काय मायनस मध्ये. बघा नंबर लाईन वरती आपण तुम्हाला दाखवून देतो मी परत एकदा, तुम्हाला समजून जाईल चांगल्या प्रकारे. इथं 0 आहे. किती 8 समान भाग पडतात. 1 2 3 4 5 6 7 8. इथं -1. 1 2 3 4 5 6 7 8. इथं -2. इथं काय घेऊ आपण, -15. बरोबर. 18 आणि 25 तर बोर्ड पुढेपर्यंत चालले. 15. 1 2 3 4 5 6 7 आणि काय 8. इथं काय 16 येईल. बरोबर. आणि इथं 17 येईल. 8 पॉईंट दिल्यानंतर इथं काय येईल, 18 येईल. 8 पॉईंट दिल्यानंतर काय येईल, 18 येईल. इथं आपण 25 गृहीत धरू. बरोबर. मायनसमध्ये हे सगळे काय आहे, मायनसमध्ये. तर काय दिसते आपल्याला आकृतीनुसार, नंबर लाईन वरती काय दिसते, 18 आणि 25. कोणती मोठी, मग 18 काय संख्या मोठी आहे कोणापेक्षा, 25च्या पेक्षा. समजलं काय. किती 8 समान भाग पाडले होते आपण. 8 पासून 1 घेतला, 8 पासून परत -2 दिले, मग 15 16 17 18 आणि काय केलं आपण, डायरेक्ट 25 गृहीत धरलं. तर इथं कुठतरी 20 22 21 येईल. त्या हिशोबाने मग काय आहे, -18 आणि 25 काय आहे, 18 मोठी संख्या आहे. समजतंय का. आपण नंबर लाईन वरती पण दाखवून देतोय की मायनस ची संख्या कुठे आहे आपल्याला समजते. काय -25 भागिले 8 इज लेस दॅन टू -18 भागिले 8. बरोबर. So therefore काय येईल, therefore -25/8 is less than to -9/4. आता काय आहे, 9 आणि 10 दोन प्रॉब्लेम बाकी आहे. आपल्या सराव समजून जाईल. सॅम्पल एंड करूया आपण त्याला लवकरात लवकर. आता सांगा लवकर प्रॅक्टिस करा घरी. याचे स्क्रीनशॉट घेऊन टाका जेणेकरून तुम्हाला आन्सर माहीत राहील. 12/15 आणि काय 3/5. बरोबर. आता इकडे काय 15 आहे, इथं काय 5 आहे. आपण काय करू, पहिले छेद काय करू, समान करून घेऊ. याला 2 ने कशाने मल्टिप्लाय करा, 3 ने मल्टिप्लाय करू. 3 × 5 = 15 होते. 15 हे काय 12, हे 15 छेदस्थानी 3 त्रिक 9. बरोबर. आता याच्यात डायरेक्ट दिसते आपल्याला 12 मोठी संख्या आहे. Therefore 12/15 is greater than to 3/5. बरोबर. 9 नंबर. बरोबर. चला 10 नंबरचा घेऊ आपण. लास्ट प्रॉब्लेम. सराव समचा समतोलला -7/11 आणि 3/4. बघा आता काय छेद काय वेगवेगळे, म्हणजे काय डिनॉमिनेटर काय आपला डिफरंट आहे. आपण पहिले काय करू, डिनॉमिनेटर काय करू आपण सेम करून घेऊ. 11 चौक किती होता, 44 होता. 4 ने याला हे 4 जाईल इकडं, गुणाकार होईल. हे 11 जाणार इकडं, 11 गुणिले होईल. बरोबर.
-7 मल्टिप्लाय बाय 4 -3 मल्टिप्लाय बाय 11 आणि 4 मल्टिप्लाय बाय 11 किती होतात 44. 7 चौक 28, 7 आणि 4 11 3 33 हे काय 11 चौक 44 म्हणजे दोघांचे काय झाले छेद समान झाले. आता -28 हे -33 आहे. -33 संख्या लहान आहे, -28 मोठी आहे. तर काय येईल -28 भागिले 44 इज ग्रेटर दॅन टू -33 भागिले 44. देअरफोर -7 भागिले 11 इज ग्रेटर दॅन टू 3/4. तर आन्सर पण बरोबर आला आपला.